एरोंडल तालुक्यातील वसंत सहकारी साखर कारखान्याजवळ शेतकऱ्यांतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले असून पुण्यातील भोर येथील संग्राम थेपटे यांच्या साखर कारखान्याप्रमाणे वसंत सहकारी साखर कारखान्याला 551 कोटीची थक हमी मिळण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे। वसंत सहकारी साखर कारखाना 30 वर्षापासून बंद असून पाठपुरावा करूनही कारखान्याला थक हमीची दमडीही मिळाली नसल्याचं शेतकऱ्यांनी आरोप केला आहे। वसंत सहकारी साखर कारखान्याचे 14,000हून अधिक शेतकरी सभासद असून कारखान्याला संजीवनी देण्यासाठी थक हमी देण्याची मागणी मान्य होईपर्यंत धरणे आंदोलन सुरूच राहणार असल्याच्या भावना शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केल्या आहे। या संदर्भातली माहिती आज दिनांक 17 मार्च रोजी दुपारी 3 वाजता यावेळी एरोंडल तालुक्यातील वसंत सहकारी साखर कारखाना येथे माध्यमांना प्राप्त झाली आहे।